शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती. शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती. देव देश कोरोना पायी प्राण घेतलं हाती. शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती. आईच्या गर्भात उमगली झुंजाराची रीत. आईच्या गर्भात उमगली झुंजाराची रीत. तलवारीशी लगीन लागलं, जडली येडी प्रीत. लाख संकट झेलून घेईल अशी पहाडी छाती. देव देश कोरोना पायी प्राण घेतलं हाती. शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती. जिंकावेवा कटून मरावं हेच आम्हाला ठाव. जिंकावेवा कटून मरावं हेच आम्हाला ठाव. लढून मरावं मरून जगावं हेच आम्हाला ठाव. देशापायी सारी सरू माया ममता नाती. देव देश कोरोना पायी प्राण घेतलं हाती. शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती. शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती. आपल्यासाठी जीव धोक्यात घालून दिवस रात्र लढणारे आपले सफाई कामगार, पोलीस शासनाचे कर्मचारी, नर्सेस, डॉक्टर्स व आपल्या घरात राहून यांना मदत करणारे मित्रांसाठी हा व्हिडिओ मी समर्पित करतो आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.